या तर चला, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये नक्ष मॉम लाईफस्टाईलमध्ये. आज आम्ही गेलेलो नर्सरीमध्ये प्लांट खरेदीसाठी. खूप छान असे प्लांट होते इथे. खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडे होती. तुम्ही बघू शकता किती छान झाडे आहेत. मोगरा, नक्ष आणि मी दोघेजण गेलेलो. आम्हाला खरेदी करायची होती तुळस. तुळस आमच्याकडे नव्हती, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यासाठी गेलेलो तुळस खरेदीसाठी. शोधतोय आम्ही तुळस कुठं आहे. गुलाबाची बघा किती छान कलम केलेले आहेत रोपं. काय माहिती काय, हात लावायचा नाही. ते ह्याचं आहे, ते सूर्यफूल नाही. सूर्यफूल येल्लो असतं. हे बघ लाजाळू, इकडे या. लाजाळू आहे, लाजाळू. हात लाव त्याला. ह्या बारक्या पानांना. मिटलं का नाही? हां लाव, हिथं लाव, हिथं लाव, हिथं लाव. नीट लाव, नीट लाव. मिटलं का नाही? हात लावला की मिटून जातं ते. पहिल्यांदा बघितलं ना तू? असा हात फिरव ना सगळीकडून. आपण लावायचे. माऊनी बी आणले आपल्याला लाजाळूचे. जास्वंदाची विविध प्रकार. तो ऑरेंजवाली आहे, इथं रेड आहे, इथं येल्लो. जास्वंद येल्लो, पिंक, ऑरेंज. किती छान फुल आहे. चला, छान आहे का नाही? आपण पाणी टाकलं की होतात ना लाजाळू. हात लावला की लाचतात आणि अशी मिटून जातात. आणि ते असे फुलतात कधी फुलतात, परत थोड्या वेळाने फुलतील. दर हातात पकड.
मम्मा ते पांढरा कशाचं ग? कुठलं काय माहिती. वाव, तिथं बघ की. खूप छान आहेत. बघ हे कमळ. कमळ नाही, गुलाब. हा, गुलाब. वास येतो. येतो की. येतो. जरासंच येतो. ते लाजाळूचं ते एक हे घेतलं असतं ना. आपण लावणार आहे की आता लाजाळू. तिथून माती घेतात का? त्यांनी आता बघ अशी भरून दिली त्या माणसांना. ते खत आहे खत. एवढं हो खत आहे, मग त्यांनी छान रोपं येतात ना. खत कसं ग बनवतात? खत, शेणखत आणि हे मिळून. नर्सरीचं नाव कुठे? नर्सरी इथं नसलेलं. ते काय लिहिलंय, विश्वास प्लांट नर्सरी.